अभिजीत देशपांडे दिग्दर्शित आणि झी स्टुडिओची निर्मिती असलेल्या हर हर महादेव या चित्रपटाचा विशेष शो आज लोअर परळ इथल्या पीव्हीआर इथे आयोजित करण्यात आला होता। यावेळेला मराठी सिनेसृष्टीमधील दिग्गजांसह मनसे अध्यक्ष राज ठाकरे देखील उपस्थित होते। चित्रपट बघितल्यानंतर राज ठाकरे यांनी माध्यमांशी संवाद साधला आणि यावेळेला बोलताना त्यांनी चित्रपटाबाबत त्यांची भावना व्यक्त केली। सहसा माझ्या डोळ्यामध्ये पाणी येत नाही, पण हा चित्रपट बघताना असे काही प्रसंग होते जेव्हा माझ्या डोळ्यामध्ये पाणी आलं होतं, अशा शब्दात राज ठाकरे यांनी चित्रपटाबाबत आपल्या भावना व्यक्त केल्या। मेहनत काय म्हणते ना चित्रपटात, ती या संपूर्ण चित्रपटात दिसते आणि खूप महिन्यांनी वर्षांनी उत्तम डायलॉग्स हे एका चित्रपटात। मी खरं तर चित्रपट पाहताना शेवटचा भावना विवश झालो होतो आनंद चित्रपट पाहताना। सहसा माझ्या डोळ्यात तसं पाणी येत नाही, पण हा चित्रपट पाहताना अनेक असे काही प्रसंग होते ज्यावेळेला मी आता अभिजितला सांगत होतो की माझ्या डोळ्यात पाणी आलं। माझी आमचे केळकर साहेब कुठे आहेत, सर्वांनीच काय कामं केली आहेत, महाराष्ट्रातल्या प्रत्येक मराठी माणसाने मला असं वाटतं हा चित्रपट पाहिला पाहिजे। एबीपी माझा उघडा डोळे बघा नीट।